नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तृतीय वर्षकाला पेपर क्रमांक 5 आणि त्याच्यामधला घटक क्रमांक 1 प्रकरण 1 मध्ये आपण आत्तापर्यंत भारतीय साहित्यशास्त्र जे आहे त्याची संकल्पना समजून घेतलेली आहे. आता प्रत्यक्षपणे आपल्या या विषयाला सुरुवात करणार आहोत की भरताने आपण सांगितले की नाट्यशास्त्र हा ग्रंथ लिहिला आणि भरताने मूलभूत स्वरूपाचा प्रश्न उपस्थित केला की नाट्यामध्ये नाट्याचं विभावन जे आहे ते कशामुळे होते आहे आणि या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं. नाटकामध्ये नाट्याचं विभावन जे आहे ते अभिनयामुळे होतो असं नाट्यशास्त्र या ग्रंथामध्ये सर्वात प्रथम त्याने साहित्य चर्चेला प्रारंभ केला असं पण दिसून येतं. भरताने जो प्रश्न नाट्यामध्ये उपस्थित केलेला आहे तोच प्रश्न भरतापासून पुढे असलेल्या भामह, दंडी, रुद्रट, मम्मट, रुय्यक यासारख्या संस्कृत मीमांसकांनी काव्यामध्ये उपस्थित केलेला आहे की नाटकामध्ये नाट्याचं विभावन जे जर अभिनयामुळे होत असेल तर काव्यामध्ये काव्याचं विभावन कशामुळे होते. काव्याचं विभावन याचा अर्थ काय? काव्य हे काव्य या पदवीला कोणत्या गोष्टीमुळे प्राप्त होते किंवा काव्याला काव्यत्व कशामुळे प्राप्त होते. यापूर्वी आपण पाहिलं की काव्य हा शब्द गद्य आणि पद्य अशा दोन्ही अर्थाने संस्कृत मीमांसक वापरत होते, तर पाश्चात्यांनी पोएट्री हा फक्त पद्यासाठी वापरलेला शब्द आहे. त्यामुळे दंडीने गद्य ग्रंथ लिहिले तरीसुद्धा दंडी हा मोठा कवी आहे असं त्रिवारपणे त्यांनी म्हटलेलं होतं. तर आज आपण जे भारतीय संस्कृत मीमांसकांनी सांगितलेले सिद्धांत आहेत त्या सिद्धांतातील एक एक सिद्धांत करून पाहणार आहोत आणि त्या सिद्धांतामध्ये आपण सांगितलं की अलंकार विचार आहे, वक्रोक्ती विचार आहे, औचित्य विचार आहे, ध्वनी विचार आहे, रीती विचार आहे आणि रस सिद्धांत आहे, भरताचे रससूत्र आहे. असे हे जे सिद्धांत आहेत ते सिद्धांत आपण पाहणार आहोत आणि त्याच्यामधून साहित्याचा अंतरंग आणि बाह्यंग अशा दोन्ही दृष्टिकोनातून संस्कृत मीमांसकांनी जो साहित्याचा विचार केलेला आहे तो कसा केलेला आहे आपल्याला लक्षात येईल की सर्वात प्रथम आपण आज जो पाहणार आहोत तो आपण अलंकार विचार पाहणार आहोत. की तुम्हाला मी सांगितलं की जुन्या काळामध्ये ग्रंथकार जे लिहायचे त्या ग्रंथकारांना अलंकारिक असं म्हणायचे आणि ग्रंथाला अलंकार असे म्हणायचे. त्यामुळे या सगळ्यांचा जो महामेरू आहे किंवा या सगळ्या अलंकाराचा प्रमुख आहे ज्याने ही विचारसरणी मांडलेली आहे त्याचं नाव आहे वामन. वामनाच्या ग्रंथाचं नाव काव्यालंकार सूत्रवृत्ती सारखा ग्रंथ आहे किंवा अनेक ग्रंथ जे आहेत त्यांची नावं काव्यालंकार सार सूत्रवृत्ती किंवा अलंकार मंजुषासारखं नंतरचं, तर ह्या सगळ्या ग्रंथांमधून आपल्याला त्यांनी अलंकाराचा जो विचार आहे तो मांडलेला आहे. तर भामह, दंडी, वामन या प्रारंभीच्या साहित्यशास्त्रज्ञांनी काव्यतत्वाचा निर्णय करताना अलंकार कल्पनेला विशेष महत्त्व दिलेलं आहे. अर्थात अलंकार शब्दाचा अर्थ संकुचित त्यांना अभिप्रेत नव्हता. वामन जेव्हा काव्यम ग्राह्यम अलंकारात अलंकारामुळे काव्याला काव्य प्रतिष्ठा प्राप्त होते असं म्हणतो तेव्हा त्याला आजचे उपमादी अलंकार अभिप्रेत नव्हते. आज आपण अलंकाराची फक्त काय व्याख्या करतो की शब्द अलंकार आणि अर्थ अलंकार, तेवढंच त्याला अभिप्रेत होतं का? ते नव्हतं. तर वामन जेव्हा असं म्हणतो तेव्हा उपमादी अलंकार हे त्याला अभिप्रेत नव्हते, सौंदर्यम अलंकार त्याला काय सांगितलं होतं की काव्याचे सौंदर्य म्हणजे अलंकार. तत्वज्ञान, इतिहास आणि शास्त्र आदी विचारप्रधान वाङ्मयापासून काव्याचे भिन्नत्व केवळ सौंदर्यतत्वामुळे दाखवता येते हे अमान्य होऊ नये. हे काव्य सौंदर्य कवीच्या वैशिष्ट्यपूर्ण शब्दार्थ योजनेमुळे प्रकट होते. हे वैशिष्ट्यपूर्ण शब्दार्थ योजना जी आहे ती म्हणजे अलंकार. प्रियेचे मुख सुंदर आहे असे विधान करण्याऐवजी कवी जेव्हा कोणता माणूस चंद्रमा भूवरीचा की नभाचा असं म्हणतो, म्हणजे पहा ह्याच्यात किती वेगळेपण आहे. मूळच्या साध्या विधानाला रमणीयता प्राप्त झाल्याचे आपल्याला दिसून येते आहे आणि ही वैशिष्ट्यपूर्ण शब्दयोजना म्हणजे कवी व्यापार होय. तर हाच शब्दार्थाचा अभिनय व्यापार होय असं म्हणता येईल. भामाने आणि नंतर कुंतकाने या तत्वाला वक्रोक्ती हे नाव आपल्याला दिलेले दिसून येते. तर
या सगळ्यामध्ये कवीची वाणी जेव्हा सरलोक्तीने प्रकट होत नाही अपरिहार्यपणे तिला विदग्ध स्वरूपाची जी उक्ती प्राप्त होते कवीचा अनुभव घेण्याच्या पद्धतीने हा विशेष असतो. आणि कवीची जी एकंदरीतच आपल्याला दृष्टी आहे ती दृष्टी व्यापक स्वरूपाची असते असं आपल्याला लक्षात येतं. कवीचा अनुभव घेण्याच्या पद्धतीचा हा विशेष आहे. तर कवीची अनुभूती द्विपदात्मक असते असं असे जे मर्डेकर म्हणतात त्याचे रहस्य हेच आहे की कोणत्याही वस्तूचे वर्णन करताना कवी ते प्रतिमानांच्या भाषेतच करतो. कवी नसलेली व्यक्ती केवळ वस्तुवर्णनावर समाधान मानेल, परंतु कवी आपल्या प्रतिभा सामर्थ्याने त्या वस्तूशी भावनात्मक समतानता प्रस्थापित करणारी प्रतिमासृष्टी जी आहे ती प्रतिमासृष्टी निर्माण करेल. बालकवींची फुलराणे ही कविता वरील भावनात्मक समतांचे एक उत्कृष्ट उदाहरण ज्याला आपल्याला म्हणता येईल असं उदाहरण आहे. या प्रक्रियेला काही विचार मालिका पाहून बालकवींना फुलराणीची प्रेक्षिता आली असेल की बालकवींची ती कविता आपल्याला माहिती आहे की प्रणय चंचला त्या दृढीला माहीत नव्हत्या साध्या भोळ्या फुलराणीला असं की हिरवे हिरवे गारगालीचे हरित तृणांच्या मखमालीचे त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ती खेळत होती असं. तर हे जे आहे आपण ज्याला अलंकार म्हणूया या ठिकाणी कोणता अलंकार आहे तर चेतन गुणोक्ती अलंकार जो आहे तो याच्यामध्ये कवीने केलेला आहे की बालकवींची ही कविता म्हणजे भावनात्मक समतानतेचं उत्कृष्ट उदाहरण आहे. वेलीवर वाऱ्यावर डोलणारी कलिका पाहून बालकवींना फुलराणीची प्रतीती आली. या प्रक्रियेला काही विचारवंतांनी मेटाफोरिकल थिंकिंग असं म्हटलेलं आहे. म्हणजे सर्व अलंकारांचे बीज या द्विपदात्मक अनुभूतीमध्ये असते. त्या दृष्टीने आपल्याकडे असलेले जे साहित्यशास्त्रातले अलंकार आहेत वेगवेगळे अलंकार आहेत आणि ते अलंकार म्हणजे काव्याचे प्राणभूत तत्व असं मांडण्यात आलेलं आहे. राजशेखर कवीच्याने वैशिष्ट्याने ते सांगितलेलं आहे, त्याने प्रतिभा निबंधन असं म्हटलेलं आहे अलंकारांनासुद्धा. प्रतिभास ही कवीची चमत्कृतीपूर्ण प्रतीती आहे आणि त्या प्रतीती भेदानुसार अलंकाराचे जे भेद असतात ते अलंकाराचे भेद संभवतात. वस्तूचे केवळ जसेच्या तसे वर्णन करणे हे कवीचे कार्य नव्हे लक्षात. तर अलंकारामध्ये दोन प्रकार पडतात, एक वस्तू अलंकार एक सौंदर्यम अलंकार असे प्रकार पडतात. राजशेखराने वस्तुनिबंधन अथवा स्वरूपनिबंधन असं म्हटलेलं आहे या जे कवीचं जे कार्य आहे त्याला. शास्त्रीय वाङ्मयात शब्दांच्या निश्चित अर्थाला म्हणजे वाच्या अर्थाला महत्त्व आहे. तेथे आपल्याला प्रतिभास निबंधन हा आपल्याला काय की अवकाश नाही. वनस्पतीशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञाला उद्यानातील वेली पाहून फुलराणीची प्रतीती येऊ लागल्यास तो वनस्पतीशास्त्रज्ञ राहणार नाही. कवीच्या क्षेत्रात त्याने जर प्रवेश केला तर आपल्याला काय की म्हणावे लागेल की काव्यामध्ये पदार्थ प्रतिमा रूपाने अवतरतात आणि त्या साध्या शब्दार्थाच्या ठिकाणी सौंदर्याचा जो साक्षात्कार आहे तो प्राप्त होतो. तो कशामुळे होतो? प्रतिमारूपाने होतो, म्हणजे अलंकाराने होतो. साध्या शब्दार्थाच्या ठिकाणी सौंदर्याचा साक्षात्कार होतो तो कवी व्यापारामुळे होत असतो. शब्द आणि अर्थ या दोहोंच्या ठिकाणी कवी व्यापारामुळे सौंदर्य निर्माण होत असते आणि यातून शब्द अलंकार आणि अर्थालंकार व अलंकाराचे दोन विभाग जे आहेत ते तयार झालेले असतात. काव्य शरीर जे शब्दार्थ आणि त्याचे सौंदर्य वृद्धिगत करणारे ते अलंकार हा अर्थ नंतर आपल्याला रूढ झालेला दिसतो. प्रारंभी काव्याचे सौंदर्य निर्माण करणारे ते अलंकार अशी व्याख्या होती. वामनाने काय केलं? अलंकार आणि गुण याच्यात फरक केला. गुणा एवं गुणा भावा एवं भावा, गुण हे गुण असतात आणि भाव हे सौंदर्यम अलंकारा म्हणजे गुणांनी युक्त विशिष्ट पदरचना रीती जसं म्हटलेलं आहे वामनाने पुढे ते गुण असायला पाहिजेत. गुण म्हणजे अलंकाराचे गुण आहेत. सौंदर्य हा काव्याचा प्राण आणि अलंकार हे सौंदर्याचे जनक. या दृष्टीने काव्याचे प्राणभूत तत्व म्हणून अलंकार तत्वाला मान्यता जी आहे ती मिळालेली आहे. अर्थात या विचारांचा विकास भरतनाट्यशास्त्रातून झाला आहे. भरतानी नाट्यशास्त्रात सौंदर्य आविष्कारालाच अलंकार हे नाव दिलेले. नाट्याच्या यशस्वी प्रयोग सिद्धीसाठी सर्व घटकांचा संयोग साधावा लागतो. काव्य असतं, नेपथ्य असतं, अभिनय असतं, पाठ्यसंगीत असतं व या सर्वांची भाषणे असतात आणि या सर्वांमधून एक सौंदर्य जे आहे ते प्रकट होत असतं तेव्हाच नाट्यसिद्धी होत असते. तशा पद्धतीने अलंकार काव्यामध्ये असतात त्यामुळे काव्याला सौंदर्य प्राप्त होतं. भरताने अलंकाराचे प्रकार केलेले आहे. याला शास्त्रामध्ये काय पहिलं त्याला प्रयोग अलंकार असं म्हटलेलं आहे.
श्रवकाव्यामध्ये नेपथ्य अभिनय आदी नाट्यालंकाराचे कार्य कवीच्या विदग्धोक्तीला करावे लागते आणि कवीच्या अंतकरणातील भावना त्यामुळे रसत्व पावते आणि विदग्धोक्तीला करावे लागते. कवीच्या अंतकरणातील भावना ज्याने रसत्व पावते तो म्हणजे अभिनय. अभिनयाच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टी होतात. काव्यातील भावना यासुद्धा काव्यार्थ अभिनयानेच प्रकट व्हायला लागतो. काव्योपी सर्व नाट्ययमान एवार्थ अभिनयगुप्ताने नाट्यातील जे काव्य आहे त्याच्याविषयी सांगितलं. काव्याचा हा अभिनय म्हणजे अलंकार अथवा वक्रोक्ती होय. लोकस्वभावातील रहस्य रंगभूमीवर नट ज्या पद्धतीने अभिनयाने व्यक्त करतो. भामा आदी काव्यशास्त्रज्ञांच्या मते या व्यापाराच्या मुळाशी वक्रोक्ती हे तत्व आहे. सर्व अलंकाराचे बीज हे वक्रोक्तीमध्ये आहे असं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच काव्याचे सौंदर्य वक्रोक्तीत आहे, अलंकारात आहे आणि त्यांनी अलंकाराला वक्रोक्तीला सर्वस्व मांडलेले आपल्याला दिसून येते आहे. तर उपमा अलंकार आदी अलंकार म्हणजे काव्याचा आत्मा असे त्यांना म्हणायचं नाही हे लक्षात ठेवा. तर अलंकाराचा अर्थ व्यापक काव्याचे सौंदर्य असा त्यांना घ्यायचा आहे. धन्यवाद.